तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. अनुभव पहिला. 12वीची नुकतीच परीक्षा संपली होती. रिझल्ट यायला बराच वेळ होता, म्हणून तोपर्यंत माझं मस्त गावी जायचं ठरलं. माझा अंकुश नावाचा खूप जिवलग मित्र होता. आमची मैत्री तशी शाळेपासूनचीच. एकत्र शाळेत जाणं, एकत्र डबा खाणं, खेळणं, मस्ती करणं, त्यामुळे आम्ही एकमेकांच्या अधूनमधून घरीही जात असू. आमच्या घरचेही आम्हाला अगदी जवळून ओळखायचे. माझा मित्र सुट्टीनिमित्त त्याच्या गावी जाणार होता, तेव्हा त्याने सहज मलाही बोलावलं आणि अशा प्रकारे माझ्या मित्राच्या गावी जाण्याची तयारी झाली. त्याचं गाव छान अशा निसर्गरम्य भागात होतं. त्याच्या गावाला जणू मोठमोठ्या झाडांचं एक प्रकारे पांघरूणच घातलं होतं. गावात जागोजागी वडपिंपळासोबतच आंबा, फणस, नारळ, सुपारी, चिंच अशी मोठमोठी झाडं दिसत होती. त्याच्या गावी गेल्यापासूनच आम्ही घरात कमी पण बाहेरच जास्त असू. तिथल्या नदीत मासे पकडण्यापासून ते लोकांच्या परड्यातून काजू चिंचा पळवण्यापर्यंत आमचे सगळे उद्योग करून झाले. गावचं वातावरणच काहीसं और असतं. तिथे आपल्याला खूप हिंडावं बागडावंसं वाटतं. जेवणही आपोआप दुप्पट जेवलं जातं आणि रात्री 10 वाजता आपोआपच आपले डोळे जड होऊ लागतात. असंच एके रात्री 9-9:30च्या सुमारास आम्ही मुलं गप्पा मारत बसलो होतो. त्यात मी, माझा मित्र अंकुश आणि त्याचा गावचा एक भाऊ असे 3 जण होतो. गावच्या ठिकाणी रात्री सहजच जर कोणता विषय निघत असेल तर तो भूतांचा विषय असतो. रात्रीचा गडद अंधार, सगळीकडे स्मशान शांतता. अशात जर भूतांबद्दल डोक्यात विचार आले नाहीत तरच नवल. अंकुशचा गावचा मित्र आम्हाला तिथल्या वेगवेगळ्या गोष्टी सांगत होता. मुंजा, लावसट, चकवा आणि अशाच अजून बऱ्याच काही. बोलता बोलता तो सहज बोलून गेला. तुमका माहीत हा काय, हैसून राज्यात देवचार जाता. हे आमच्यासाठी काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग होतं. देवचार जातो? कुठून? इथून? या गावातून? गावातून नाय, हैसून, आपल्या दारातसून. काय? खरंच? मगे मी कशा खोटा बोलू? मग तू पाहिला आहेस का त्या देवचाराला? पाहिला नाय, ऐकलंय. तो काठी आपटत जाताना त्या काठीचा आवाज ऐकलंय. आम्ही एकमेकांकडे पाहतच राहिलो. माझ्या मनात एक वेडसर कल्पना आली. आता जेव्हा मी हे आठवतो तर वाटतं हा खरंच एक वेडेपणा होता आणि आम्ही तो वेडेपणा करायलाच नको होता. मी माझ्या मित्राला सांगितलं, आपण उद्या रात्री अंगणातच झोपूया का? अंकुश लगेच तयार झाला, पण त्याचा गावचा भाऊ मात्र ऐकत नव्हता. त्यामुळे शेवटी आम्ही दोघांनीच रात्री एका खाटेवर घराबाहेर अंगणात झोपायचं ठरवलं. घरातून तशी परवानगीही घेतली. घरातील गावची मंडळी जरा कुरकुर करत होती, पण अंकुशचे वडील तसे बिनधास्त होते, म्हणून त्यांनी लगेच परवानगी दिली. रात्र झाली. ठरल्याप्रमाणे आम्ही अंगणात खाट टाकली. बाहेर मच्छर खूप असल्याने घरातून चादरीही आणल्या होत्या. अंकुशच्या घराबाहेर उजेडासाठी एक बल्ब चालू होता. अंकुशचं घर आणि अंगणाभोवती दगडी कुंपण होतं. ते जवळपास छाती एवढं उंच होतं, म्हणजे बाहेरच्या बाजूने कोणी गेलं तरी ते अंगणात झोपल्यावरही स्पष्ट दिसू शकत होतं. अंकुशच्या घराच्या शेजारी अजून काही घरं होती. प्रत्येकाच्या अंगणात एक बल्ब चालू होता. त्यातील एकाचा प्रकाश हा थेट माझ्या चेहऱ्यावर पडत होता. रात्रीचे 10 वाजले होते. सगळ्यांची घरे बंद झाली. सुरुवातीला तर मस्त मजा वाटत होती. 10:30 वाजले, 11, 11:30 झाले आणि हळूहळू भीती मनात घर करू लागली. त्यातच अंकुशचा कधी डोळा लागला. मी मात्र आता नकळत देवाचा जप करू लागलो. वाऱ्यासोबत हलणाऱ्या झाडांच्या फांद्या अंगणात चित्रविचित्र आकार बनवत होत्या आणि इथे त्या आकृत्यांना पाहून घाबरून मी स्वतःचीच समजूत काढत होतो. रात्रीचा साधारण 1 वाजला असेल आणि मला तो आवाज ऐकू आला. काठी आपटण्याचा आवाज. कोणीतरी काठी आपटत येत होतं. तो आवाज लांबून येत असला
तरी तो हळूहळू आमच्या जवळ येऊ लागला. आता त्या काठीच्या आवाजासोबतच त्याच्या पायाखाली येणाऱ्या पालापाचोळ्यांचाही आवाज मला स्पष्ट ऐकू येत होता. खरं तर भीती काय असते हे मी त्यावेळी पहिल्यांदा अनुभवत होतो. मी बाहेर कोण आहे हे बघायचं सोडून घाबरून डोक्यावर पांघरूनच घेतलं. पण समोरच्या घरातून येणारा प्रकाश हा थेट चादरीतून माझ्या चेहऱ्यावर पडत होता आणि अचानकच तो प्रकाश नाहीसा झाला. जणू त्यांनी बल्बच बंद केला असावा. पण प्रत्यक्ष तिथे कोणीतरी होतं जे प्रकाशाच्या मध्ये उभं राहिलं होतं. मला ते जाणवत होतं, कारण काठीचे आणि चपल्यांच्या चालण्याचे आवाज तिथेच जाऊन थांबले होते. ते जे कोणी होतं ते आमच्याकडेच पाहत असावं. मी घाबरून अंकुशला जोरजोरात हलवू लागलो, पण तो उठायचं नावच घेत नव्हता. शेवटी मी हिम्मत करून माझी चादर खाली केली आणि जिथून प्रकाश यायचा बंद झाला होता तिथे पाहिलं तर साधारण 6 फुटाची धिप्पाड काळपट आकृती तिथे उभी असलेली मला दिसली. त्याचे ते भयानक डोळे माझ्याकडेच रुखून पाहत होते. ते पाहून माझ्या छातीत धडकीच भरली. घराला आतून कडी घातल्याने मला घरात पळताही येणार नव्हतं. मी डोक्यावर चटकन पांघरून घेतलं आणि देवाचं नाव घेऊ लागलो. काही वेळाने पुन्हा मला काठीचा आणि चालण्याचा आवाज आला. तसा माझ्या जीवात जीव आला. पण मी पाहिलेला तो चेहरा आणि त्याचे ते रागीट भयानक डोळे मी आजही विसरू शकलो नाही. माझं मन आजही तो देवचार होता असंच सांगतं, पण डोकं हे मानायला अजूनही तयार होत नाही. तुम्हाला काय वाटतं? अनुभव दुसरा. हा अनुभव माझ्या वाडीतील एका मुलाला आला होता. आमच्या गावी एका तिठ्यावर, म्हणजे जिथे 3 रस्ते एकत्र येतात अशा मोक्याच्या ठिकाणी काही मुलांनी मिळून एक टपरी घातली होती. तिथे एसटीचा थांबा आणि रिक्षा स्टॉल असे दोन्ही असल्याने तिथे साहजिकच सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांचं येणं जाणं असायचं. तो मुलगा तिथे त्याच्या 2 मित्रांसोबत काम करत होता. तिथे चहापासून ते लिंबू सरबत, भजी, वडा, समोसा असं सगळं काही मिळत होतं. ती टपरी उघडल्यापासूनच त्यांच्या नफ्याचा आलेख चढता जात होता. त्यांच्या टपरीमागचा संपूर्ण भाग हा माळरानाचा मोकळा आहे. संध्याकाळ झाली होती. त्याचे दोन्ही मित्र आधीच निघून गेले होते. टपरी बंद करून तो मुलगा देखील हात तोंड धुवायला टपरीच्या पाठी गेला होता. तेव्हा अचानकच त्याला त्याचं शर्ट पाठून कोणीतरी खेचल्याचं जाणवलं. त्याने झटकन पाठी वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. पण त्या माळरानात मात्र एक बाई उभी होती. ती तिथे काहीतरी शोधत होती. याने लगेचच तिच्या दिशेने टॉर्च मारली तर तिचा संपूर्ण चेहरा हा जळाला होता. तो तसाच धावत पळत घराकडे निघाला. तो फार घाबरला होता. त्याचं हृदय इतकं धडधडत होतं की जणू ते त्याच्या घशात आलं होतं. याला कारणही तसंच होतं. तिथे आधीही एक टपरी होती आणि त्यावर या सगळ्या गोष्टी मिळत होत्या. पण ती टपरी गावाबाहेरील कोणीतरी जोडपं चालवत होतं. त्या टपरीवर नवरा बायको आणि त्यांचा मुलगा असे 3 जण होते, जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करत सगळं काही छान चाललं होतं. काही लोक तर लांबून मुद्दामून त्यांच्या टपरीवर वडा, समोसा, भजी वगैरेंचं पार्सल घ्यायला येत. पण एके दिवशी काळाने घात केला. संध्याकाळची वेळ होती. एका टँकरचा त्याच्या गाडीवरचा ताबा सुटला. अचानकच भरधाव वेगात तो त्यांच्या टपरीच्या दिशेने येऊ लागला. टपरीसमोर उभे असलेले ग्राहक वेळेत बाजूला धावत गेले, पण टपरीच्या आत असलेल्या या जोडप्यांना त्या धावत्या टँकरने धडक मारली. तो माणूस आणि त्याचा मुलगा ट्रक खाली येऊन जागीच मरण पावले. तर ती बाई एका बाजूला झुकल्याने ट्रकपासून तर बचावली, पण तिच्यावर उकळतं तेल पडल्याने ती गंभीररित्या भाजली होती. तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण दुसऱ्या दिवशी तिनेही तिचा जीव सोडला. तिच्या तोंडात मरेपर्यंत फक्त एकच गोष्ट होती, माझा नवरा आणि मुलगा ते कुठे आहे? आजही टपरीवर येणाऱ्या लोकांना रात्रीच्या वेळी एक संपूर्ण भाजलेली अशी महिला दिसून येते.
आणि दुसऱ्या क्षणी ती कुठे गायब होते. असं म्हणतात आजही ती तिच्या नवऱ्याला आणि मुलाला तिथेच शोधत फिरत आहे. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.